महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकीचे सर्वच टप्प्यातील मतदान झाल्यानंतर आता सर्वांना प्रतीक्षा आहे ती 4 जूनला येणाऱ्या निकालाची. सध्याच्या घडीला महाराष्ट्रात 48 पैकी कुणाच्या किती जागा निवडून येतील याचा अंदाज कुणालाच लावता येत नाहीये. परंतु महायुती आणि महाविकास आघाडीकडून सर्वाधिक जागा आम्हालाच मिळणार असा ठाम दावा केला जातोय. याच दावा आणि प्रतिदाव्यामध्ये काही जागांच्या निकालाबाबत उघड चर्चा होत असल्याचं पाहायला मिळत आहे. आणि त्या चर्चांमध्ये महायुतीच्याच काही जागा धोक्यात असल्याचं समोर आलंय. त्यातीलच एक जागा आहे ती सांगलीची. नेमकं सांगलीत काय घडलंय हेच या व्हिडिओतून पाहू. नमस्कार, मी वैभव पाटील, पाय महानगरमध्ये आपलं स्वागत. या लोकसभा निवडणुकीत सर्वाधिक गाजलेला मतदारसंघ म्हणजे सांगली मतदारसंघ. जागा वाटपापासूनच या मतदारसंघात राजकीय नाट्य पाहायला मिळालं. सांगली मतदारसंघात याही वेळेस तिरंगी लढत झाली. विशाल पाटील यांनी महाविकास आघाडीचा विरोध जुगारून अपक्ष उमेदवारी दाखल केली आणि लिफाफा हे चिन्ह घेऊन निवडणुकीच्या रिंगणात उतरले. दुसरीकडे भाजपने संजय काका पाटील यांच्या विरोधात अँटी इनकम्बन्सी असतानाही त्यांनाच पुन्हा तिकडे उमेदवारी दिली. तर महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसने ही पारंपरिक जागा शिवसेना ठाकरे गटाला सोडली आणि ठाकरेंनी येथे महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटलांना उमेदवारी दिली. तसं पाहायला गेलं तर सांगली ही काँग्रेसची हक्काची जागा, वसंतदादा पाटलांचा हा बालेकिल्ला. परंतु असे असतानाही वसंतदादा पाटलांच्या नातवालाच या जागेवर अपक्ष निवडणूक लढवावी लागली आणि तेथूनच सांगलीत निवडणूक फिरल्याचं पाहायला मिळालं. काँग्रेसने ही जागा राखली असती तर विशाल पाटील यांचंच तिकीट फायनल होतं. परंतु काँग्रेसला ही जागा राखण्यात अपयश आलं आणि विशाल पाटलांनी अपक्ष निवडणुकीचं मैदान गाठलं. सांगलीत मिरज, सांगली व खानपूर, आटपाडी, तासगाव, कवठे महांकाळ, पलूस, कडेगाव आणि जत असे 6 विधानसभा मतदारसंघ येतात. या 6 मतदारसंघांपैकी मिरज, सांगली व खानपूर, आटपाडी हे 3 मतदारसंघ महायुतीकडे, तर तासगाव, कवठे महांकाळ, पलूस, कडेगाव आणि जत हे मतदारसंघ महाविकास आघाडीकडे येतात. त्यामुळे यावेळेस सांगलीत दोन्ही आघाड्यांना समसमान संधी होती. परंतु विशाल पाटलांच्या बंडखोरीने मतदारसंघातील सर्व समीकरणं बदलली. जसजशी निवडणूक पुढे सरकली तसतसा विशाल पाटलांना मिळणारा पाठिंबा वाढत गेला. अंतर्गत राजकारणामुळे विशाल पाटलांचा कायमच बळी जात असल्याचं मतदारांच्या लक्षात आलं आणि तेथूनच एक भावनिक पाठिंबा विशाल पाटलांच्या मागे उभा राहिला. दुसरीकडे भाजपच्या संजय काका पाटलांनी महाविकास आघाडीच्या या गदारोळात अगदी गाव पातळीपर्यंत जाऊन प्रचाराचा धडाका लावला. चंद्रहार पाटलांनीही आपला प्रचाराचा कार्यक्रम सुरू ठेवला, पण जमिनीवर शिवसेनेची ताकद नसल्याने त्यांना प्रतिसादही कमी मिळाला. निवडणूक शेवटाला आली आणि लढत ही विशाल पाटील आणि संजय काका पाटील यांच्यात झाली आणि चंद्रहार पाटील हे महाविकास आघाडीचे उमेदवार असूनही 3 क्रमांकावर फेकले गेले. इतकंच नाही तर आघाडीचे नेते आघाडी धर्म पाळतील का अशी ही शंका उपस्थित केली जाऊ लागली. संजय काका पाटील हे जरी गेले 10 वर्ष खासदार असले तरी त्यांच्याविषयी जनमानसात अँटी इनकम्बन्सी आहे. इतकंच नाही तर महायुतीतील विशेष करून भाजपच्या स्थानिक नेत्यांचाही काकांना छुपा विरोध असल्याचं समोर आलं होतं. त्यामुळे संजय काकांसाठी ही निवडणूक तशी अवघड बनली. विशाल पाटलांना मिळणारा भावनिक प्रतिसाद हा संजय काकांसाठी मारक ठरत गेला आणि मतदानाच्या दिवशी विशाल पाटलांचा लिफाफाच चालल्याची चर्चा स्थानिक पातळीवर रंगली. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. अशाच प्रकारच्या राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही mymahanagar.com लॉग इन करा. आमचं फेसबुक पेज, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेज लाईक करा. माय महानगर लाईव्ह या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.